सामाजिक सांस्कृतिक आणि राजकीय विश्वातील प्रत्येक घटनेची बातमी पाहण्यासाठी न्यूज 24 सह्याद्रीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गुड मॉर्निंग सह्याद्री मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. नमस्कार, मी प्राची. आपण पाहतात न्यूज 24 सह्याद्री. पाहूया सकाळच्या ताज्या बातम्या सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये. जीएसटी कौन्सिलची बैठक संपन्न झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अन्न वितरण ॲप्स 5% जीएसटीच्या कक्षेत आणण्याच्या शिफारसी स्वीकारल्या गेल्या आहेत. अशा स्थितीत स्विगी झोमॅटो वगैरेवर पदार्थाची मागणी करणे महाग होईल. स्विगी झोमॅटोवर 5% जीएसटी लागू होईल असे सूत्रांचे म्हणणं आहे. त्याचबरोबर कॉर्बोनेट फळ पेय आणि ज्यूसवर 28% प्लस 12% जीएसटी आकारला जाईल. हे निर्णय 1 जानेवारी 2022 पासून लागू होतील. नाशिकमध्ये दाखल झालेल्या गुन्हा प्रकरणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात पुढील सुनावणीपर्यंत कोणतीही कठोर कारवाई करणार नाही अशी ग्वाही राज्य सरकारनं काल हायकोर्टात दिली. त्यामुळे नारायण राणे यांनी 30 सप्टेंबरपर्यंत या प्रकरणी दिलेला दिलासा कायम ठेवण्यात आला आहे. मात्र 6 विविध ठिकाणी दाखल करण्यात आलेल्या FIR रद्द करण्यासाठी स्वतंत्र याचिका दाखल करा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयानं भाजपचे खासदार नारायण राणे यांना दिलेत. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी औरंगाबाद येथे कार्यक्रमात केलेल्या वक्तव्यावरून राज्यात चर्चेला उदान आलंय. आजी माझी सहकारी एकत्र आले तर भावी सहकारी होऊ शकतात असं वक्तव्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केलेल्या अनेकांच्या भुवाळ्या उंचावल्यात. यावर काँग्रेसचे नेते तथा महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या वक्तव्याविषयी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना विचारले असता मुख्यमंत्र्यांनी केलेल्या वक्तव्याचा अर्थ मुख्यमंत्रीच सांगू शकतात थोरात यांनी असं म्हटलंय. रामानुज संप्रदायाचे सध्याचे आध्यात्मिक प्रमुख त्री दिंडी चिन्ना चियार स्वामी यांनी सरन्यायाधीश NV रमन्ना यांनी श्री रामानुज स्वामी यांच्या 1000व्या जयंतीनिमित्त रामानुज सहशताब्दी समारोहासाठी निमंत्रण दिलंय. यावेळी चिन्ना चियार स्वामी यांच्यासह माय होम ग्रुपचे चेअरमन डॉक्टर रामेश्वरम रावही उपस्थित होते. यावेळी स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीचं उद्घाटनही होणार आहे. राष्ट्रपती रामनाथ कोविंद हे जगातील दुसऱ्या सर्वात उंच प्रतिमेचं उद्घाटन करणार आहेत. त्याचबरोबर उपराष्ट्रपती व्यंकटा नायडू, सरसंघचालक मोहन भागवत, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनाही या सोहळ्यासाठी निमंत्रण करण्यात आले. डोंबिवली पूर्वेला कल्याणशी रोडवर असलेल्या लोटस बारवर ग्राहकांना देण्याकरता तोकड्या कपड्यातील महिला ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी अश्लील कृत्य व हावभाव करत असल्याची गुप्त माहिती कल्याण गुन्हे शाखे 3 मिळाली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक विलास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण दायमा, पोलीस उपनिरीक्षक मोहन कळमकर, पोलीस हवालदार राजेंद्र घोलप, पोलीस नाईक राजपूत यांच्या पथकाने दुसऱ्यांदा मानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत असणारा बारवर कारवाई केली आहे. कोरोना नियमांचे उल्लंघन केल्याप्रकरणी लोटस बारवर केलेल्या कारवाईत 10 महिला 12 वेटर्ससह 19 ग्राहक अशा 41 जणांना ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी मानपाडा पोलिसांकडे देण्यात आलेत. या बातमीचा वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. रोकठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री. देश विदेशासह राज्यातील 24 महत्त्वाच्या बातम्या टॉप 24 हेडलाईन्स मध्ये रोज रात्री 8 वाजता. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. कल्याण मलंग रोडवरील चेतना शाळेजवळ असलेल्या वक्रतुंड मेडिकल समोर पिशवीत कपड्यात गुंडाळलेले 9 अर्भक अज्ञात व्यक्तींकडून ठेवण्यात आले होते. 5:45 दुकानाचे मालक यांनी ते पाहिले असता त्यांनी याची माहिती मानपाडा पोलीस ठाण्यात दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक वंजारी यांच्या पथकाने लगेच घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता पिशवीत पुरुष जातीचे जिवंत अर्भक आढळून आले. त्याला लागलीच तपासणीसाठी पालिकेच्या शास्त्री नगर रुग्णालयात हलवण्यात देखील आलं. बाळाची आरोग्य तपासणी व अँटीजेन टेस्ट करण्यात आली असून बाळाची प्रकृती उत्तम आहे. सध्या बाळाला देखभालीसाठी डोंबिवलीमधील जननी आशिष चॅरिटेबल ट्रस्ट येथे ठेवण्यात आलंय. या संदर्भात पोलिसांनी अधिक तपास केला असता एक महिला पिशवी ठेवून जाताना CCTV कैद झाली आहेत. त्या आधारे आता पोलिसांकडून बाळाच्या आईचा शोध घेतला जातोय.
कोरोनामुळे सलग दुसऱ्या वर्षी गणपती विसर्जनावर निर्बंधाचे सावट असतानाही रविवारी 10 दिवसाचा गणपती बाप्पाचे विसर्जन कोणत्याही विघ्नाशिवाय पार पडावे यासाठी मुंबई महापालिकेने अतिशय चोख व्यवस्था केली आहे. मुंबईतील 5 प्रमुख चौपाट्या आणि 33 नैसर्गिक स्थळावर 715 जीवरक्षक, 185 नियंत्रण कक्ष, 338 निर्माल्य कलक्ष, 3707 फ्लॅड लाईट, 144 प्राथमिक आरोग्य केंद्र तर 39 रुग्णवाहिका अशी जय्यत तयारी केली असून त्यासाठी पालिकेचे 25,000 कामगार कर्मचारी अधिकारी तैनात करण्यात आलेत. या आठवड्यात पुन्हा पाऊस कोसळला तर दिल्लीतील 57 वर्षाचा रेकॉर्ड मोडला जाईल अशी शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली आहे. संततधार पावसाने दिल्लीतील जीवनमान विस्कळीत झाले असून रस्त्यांनी नदी नाल्यांचे स्वरूप धारण केले आहे. गुरुवारपर्यंत दिल्लीमध्ये या मान्सूनमध्ये एकूण 1170.7 मिमी पावसाची नोंद झाली आहे तर 1964 नंतर 57 वर्षामध्ये सर्वाधिक पाऊस आहे. गेल्या काही दिवसात आत्तापर्यंत दिल्लीत तिसऱ्यांदा सर्वाधिक पाऊस पडला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी भारतीय जनता पार्टीकडून चालवण्यात आलेल्या मेगा कोरोना लसीकरण कार्यक्रमामुळे लसीकरणाचा नवा विक्रम तयार झाला आहे. 17 सप्टेंबर म्हणजेच काल 2 कोटीपेक्षा अधिक नागरिकांना कोरोना लस देण्यात आली. दुपारी 1:30 वाजेपर्यंत देशातील लसीकरणाचा आकडा 1 कोटीच्या पुढे गेला होता. त्यानंतर दुपारी 2:30 वाजता 1.25 कोटी तर 3:30 वाजता 1.60 कोटी पुढे लसीकरण झालं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस सेवा दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा आधीच केली होती. काल मेगा लसीकरणाचा कार्यक्रम देशभरात राबवला जाईल असंही भाजपकडून जाहीर करण्यात आलं होतं. न्यूझीलंड क्रिकेट संघाने शुक्रवारी पहिल्या एक दिवसीय सामन्यातील पहिला चेंडू टाकण्यास काही तासाचा अवधी असताना पाकिस्तान दौऱ्यातून माघार घेण्याचा निर्णय घेतलाय. एकतर्फी निर्णय असल्याची टीका पाकिस्तान क्रिकेट मंडळानं केली आहे. रावलपिंडी स्टेडियमवर पहिला एक दिवसीय सामना वेळेवर चालू झाला नाही. दोन्ही संघ हॉटेलमध्येच थांबले होते. आता आज न्यूझीलंडचा संघ मायदेशी परतणार आहे. या बातमीसह सह्याद्री गुड मॉर्निंग मध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज 24 सह्याद्री. गुड मॉर्निंग सह्याद्री मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. शब्दांचं सामर्थ्य विश्वसनीयतेची उंची न्यूज 24 सह्याद्री.